नमस्कार, मी संजय खंदारे, तुमचा फूड फिरस्ता पुन्हा एकदा 2 वर्षाच्या मोठ्या गॅपनंतर तुमच्या समोर आलेलो आहे. कारण बिंग मराठीमध्ये बरेच आता बदल घडलेले आहेत. 2 वर्षांतच काही घडून गेलेलं आहे ते तुम्हाला हळूहळू कळेल. आणि माझं जे सेगमेंट आहे त्या सेगमेंटचं नाव आहे चोचले. तर आजची पहिली रेसिपी आहे सिंपल आलू टिक्की. घरामध्ये जी 4-5 जिन्नस असतात ती जिन्नस जमा करून एक सिंपल आलू टिक्की बनवायची. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. हिरव्या मिरचीमध्ये एक प्रकारचं केमिकल असतं जे तुमचं रक्त पातळ करतं. म्हणजे लॉंग टर्म मध्ये तुम्हाला हाय बीपीचा त्रास किंवा जर हृदय होण्याची शक्यता असेल, हार्टचे प्रॉब्लेम होण्याची शक्यता असेल, म्हणजे LDL डिपॉझिशन वगैरे, तर लॉंग टर्म मध्ये या गोष्टी होत नाही. जरा चव एनहान्स करण्यासाठी एक 5-6 लसणाच्या पाकळ्या टाकतो. तुम्हाला माहिती आहे का की आपल्याकडे आयुर्वेदामध्ये लसूण असं एक वरदान आहे की ज्याने तुम्ही तुमची सर्दी अक्षरशः 1-2 तासामध्ये घालवू शकता. आपण थोडं 4-5 पाकळ्या लसूण टाकलेलं आहे, थोडं एक लिंबू पिळलेलं आहे याच्यामध्ये. फक्त मला आलं मिळत नाही, मी एका मिनिटात याच्यामध्ये मीठ वगैरे जे आहे, मीठ आणि दुसरी गोष्ट जिरे, हे आपण हे वाटण झाल्यानंतर टाकायचं. कारण का जिरा दातामध्ये आलं की छान लागतं. तुम्हाला अजून एनहान्स करायचं असेल त्याच्यामध्ये तुम्ही हलकीचे काळे मिरे टाकू शकता. थोडा एकदम फणकेदार पाहिजे असं तुम्ही लवंग टाकू शकता, गरम मसाला टाकू शकता. तर प्रत्येकाच्या जिभेच्या चोचले जसे असतात तसं तुम्ही ते त्यामध्ये ऍड करू शकता. तर याच्यामध्ये मी थोडंसं जिरा पावडर टाकणार आहे. चोचल्यांचा विवड असाच होतो. मिश्रण फार पातळ झालेलं आहे. याच्यामध्ये सिंपल मी 2-3 बटाटे क्रश करून टाकतो. सगळं करून ब्रेड घ्यायचं आणि याच्यामध्ये कुस करून टाकून ब्रेडनी काय होईल, याच्यातलं पाणी जे आहे ते पूर्ण सोप होईल. त्याच्यात मीठ टाकलेला नाही, मीठ सगळं शेवटी टाकायचं. कुठल्याही पदार्थात मीठ शक्यतो शेवटी टाकायचं.
डायरेक्टली पण तव्यावर शॅलो फ्राय करू शकता. आता मी काय करणार आहे की याला ब्रेड क्रम्स मध्ये डीप करून नाही पाठ डाला तो फुली गया. अख्खा हिरा मी टाकलंच नाही. ठीक आहे, विसरलो, पण तुम्ही विसरू नका. थोडंसं चिमूटभर किंवा 1 चमचा जिरे टाका. दाताखाली फार छान लागतं. मी याच्यामध्ये वरून 2-4 दाणे टाकून द्यायचं. सगळ्यात महत्वाची गोष्ट, ही गोष्ट कधीही चुकायची नाही. टिक्की तेलामध्ये सोडताना एकच गोष्ट बोलायची, गणपती बाप्पा मोरया, आणि तेलात सोडायची. तेलापासून घाबरायची गरज नाही. जेवढं तुम्ही अलगद सोडाल तेवढं तेल उडणार नाही. टाकाल आणि दणकन उडला, तसं नाही व्हायला पाहिजे. टिक्क्या पलटी करताना फार लक्षपूर्वक करा, कारण का बरेच लोक टिक्क्या पलटी करताना असं पटकन पलटी करताना तेल उडतं. तर तसं न करता अलगद बाजूला घ्या, इथे टेकवा आणि सरकवा. संपलं. तर संजय खंदारे तुमचा फूड फिरस्ता तुमचा निरोप घेतो या एपिसोड मधून. बघायला विसरू नका बीइंग मराठी रेसिपीज, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक आणि शेअर जरूर करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही रेसिपी पोचवा. स्वतः बनवा, त्यांना फोटो टाकून जळवा आणि तुमच्या जिभेचे चोचले